सांगली जिल्ह्याच्या आटपाडी तालुक्यातील एकाच गावातील 3 अल्पवयीन मुलींना फिरायला जाऊ असं सांगत लॉजवर नेऊन लैंगिक अत्याचार केल्याची खळबळजनक घटना घडली. या घटनेबाबत पीडित मुलींनी आटपाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पोलिसांनी तिघांनाही अटक केली. लैंगिक अत्याचार प्रकरणी आटपाडी तालुक्यातील बनपुरी येथील संशयित पांडुरंग हनुमंत यमगर आणि सुभाष यमगर तसेच शेंडगेवाडी येथील किरण बाळासाहेब शेंडगे अशी अटक केलेल्या 3 युवकांची नावे आहेत. संशयित तिन्ही युवक काही दिवसांपासून पीडित अल्पवयीन मुलीचा पाठलाग करत होते. त्यांनी फिरायला जाऊया असं सांगत आटपाडी येथील कल्लेश्वर मंदिराजवळ तिघींना बोलावून घेतलं. तेथून त्यांनी कवठोळी गावाला जात असणाऱ्या रस्त्यावरील तृप्ती लॉजवर नेलं आणि त्या ठिकाणी त्यांनी या मुलींवर लैंगिक अत्याचार केला. मुलींच्या पालकांना हा प्रकार समजल्यानंतर धक्काच बसला. पीडित मुलींना घेऊन त्यांनी आटपाडी पोलीस ठाणे गाठलं. संशयित पांडुरंग यमगर, सुभाष यमगर, किरण शेंडगे यांच्याविरुद्ध पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर तपास करत आहेत. सांगली इथे दिनांक 2 जानेवारी 2024 रोजी 3 अल्पवयीन पीडित मुली त्यांच्या पालकासह हजर आल्याने त्यांनी दिलेल्या तक्रारून आटपाडी पोलीस स्टेशन येथे पोक्सो कायद्याअंतर्गत 3 स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये त्या तिन्ही मुलींना त्यांचे कॉमन असणारे 3 मित्र यांनी कुठेतरी फिरायला जाऊ असं आमिष दाखवून कवठोळी रोड येथील लॉजवरती नेऊन त्यांच्यावरती बळजबरी केलेली आहे. त्यावरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. 3 आरोपी अटक आहेत. तसेच लॉजचा मॅनेजर यालाही या गुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे.